आम्ही आता एअरपोर्टला पोहोचलो आहोत आणि थोड्याच वेळात तुम्हाला कळेल की आम्ही कुठे फिरायला जात आहोत ते. रात्रीचे 11:15 झालेत आणि आम्हाला खूप भूक लागली म्हणून आम्ही भगत ताराचंद मध्ये पावभाजी खातोय. मी पावभाजी मागवली आणि विनयने मिसळ पाव मागवली. छान वाटतेय पण खूप एक्सपेन्सिव्ह आहे. आमची फ्लाईट लेट आहे, 12:30ची होती, ती आता 1:15 झाली आहे. तर आता आम्हाला इथे भरपूर वेळ एअरपोर्टला थांबावं लागेल, पण काही नाही, ठीक आहे. फ्लाईट्स आता लेट आहेत म्हणून मी बाबूला फीड करण्यासाठी बेबी केअर मध्ये आली आहे आणि तो फीड केल्यानंतर आम्ही लगेच निघू. फ्लाईटमध्ये खूप थंडी वाटत होती म्हणून मी कॉफी घेतली आहे आणि त्यावर मला कॉम्प्लिमेंटरी अल्मोंड स्मोक अल्मोंड हे मिळालं आहे. आम्ही आता जस्ट कोचिन एअरपोर्टला पोहोचलो आहोत आणि रात्रीचे 3:30 वाजले आहेत. कॅबसाठी वाट बघतोय. थोड्याच वेळात आमची कॅब जी आहे येत आहे आणि बघूया आता पुढचा प्रवास आमचा कसा होतोय ते. 7, 8, 9, 10 त्यामुळे व्हिडिओ आला तर लगेच तो हे कर. 4:30 वाजता आमची कॅब आली कोचिन एअरपोर्टला आणि 3 तासाच्या ट्रॅव्हलनंतर आम्ही आता नाश्ता करायला एका हॉटेलमध्ये थांबलो आहोत आणि त्याच्यानंतर आम्ही जटायू स्टॅच्यू बघायला जाणार आहोत जे 10 वाजता ओपन होतं.
अनफॉर्च्युनेटली आम्हाला रोपवे बंद असल्यामुळे जटायू स्टॅच्यूला व्हिजिट करता आले नाही. आम्हाला हॉटेलला पोचायला खूप लेट झालं आणि खूप थकलेलो. आम्हाला काही शूट करायला मिळालं नाही, त्यामुळे आम्हाला तुम्हाला रूमची टूर पण करून मिळाला नाही. तर आम्ही आता चाललो. संध्याकाळचे 6:30 वाजले आणि आमच्या इथे जवळच पद्मनाभ स्वामी टेम्पल आहे आणि तिकडचा ड्रेस कोड जो आहे तो हा साडीचा आहे आणि विलेचा लुंगीचा आहे. तर आम्ही हा आता वेअर केला आहे. तर सांगा मी ह्या साडीमध्ये कशी वाटते ती. आता निघतो आम्ही आता दर्शनासाठी. आमचं आत्ताच दर्शन झालं पद्मनाभ स्वामी टेम्पलमधून आणि इकडे खूप सुंदर प्रतिमा होती भगवान विष्णूची. दिव्यामध्ये खूप सुंदर वाटत होती आणि ही खूप प्रतिमा जुनी आहे. 4000 वर्षापूर्वीची ही प्रतिमा आहे आणि आम्हाला थोडा वेळ लागला पण दर्शन खूपच सुंदर झालं. हे भारतातील विष्णूचं एकमेव मंदिर आहे आणि सर्वात रिचेस्ट मंदिर आहे. सेकंड हॅपी ॲनिव्हर्सरी आदिती बीनय. तुगा ये पहिले सगळा नको कापूस हा बाबू. बस बस छान केक होता. चांगला आहे. ते घे ना.